अंडा करी आणि अंडा मसाला आपण नेहमीच बनवतो, तर आज आपण उकडलेल्या अंड्याची आणि उकडलेल्या बटाट्याची सुकी भाजी करणार आहोत. चला तर मग बघूया ह्याची रेसिपी काय आहे. प्रीती समय रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. अंडा आणि बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे 6 अंडी उकडवून घेतलेली आहेत. त्यांचं कवर जे आहे ते मी काढून टाकलेलं आहे. तसंच मी 5 बटाटे घेतलेले आहेत आणि तेसुद्धा मी उकडवून घेतलेले आहेत. बटाट्याची सालं मी काढून घेतलेली आहेत. आता आपण ह्याचे व्यवस्थित काप करून घेऊया. तर अंड्याचे काप करताना तुम्ही एकतर अंडे उभे कापू शकता किंवा मग अंड्याच्या 8 फोडी करून तुम्ही छोट्या फोडी देखील करू शकता. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ह्या फोडी करू शकता. तर इथे अंड्याचे सर्व काप मी तयार करून घेतलेले आहेत. आता ह्याच पद्धतीने आपण बटाटे देखील कापून घेऊया. तर बटाट्याचे देखील आपल्याला छोटे छोटेच काप करायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी हे बटाटे सर्व कापून घेते. इथे मी सर्व बटाटे आता कापून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी ठेवला आहे पॅन आणि पॅनमध्ये आपण तेल घालून घेऊया. तर इथे मी 1 चमचा तेल घालून घेतलेला आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण घालूया मोहरी. तर 1/2 चमचा इथे मी मोहरी घातलेली आहे. त्यानंतर 1/2 चमचा मी जिरं घातलेलं आहे. जिरं आणि मोहरी छान तळतळली पाहिजे. त्यानंतर इथे मी 4 ते 5 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. 10-12 कढीपत्त्याची पानं आणि थोडासा हिंग घातलेला आहे. त्यानंतर इथे मी 2 छोटे कांदे घेतलेले आहेत आणि ते जाडसर कापलेले आहेत. कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे. आता 2-3 मिनटं कांदा आपण तेलामध्ये छान परतवून घेऊया. कांद्याला आपल्याला खूप काही परतवायचं नाही आहे. त्यामध्येच आपण हे बटाटे घालून घेतलेले आहेत आणि आता 3 ते 4 मिनटं कांदा आणि बटाटा आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. बटाटा आणि कांदा आपण छान परतवून घेतला तेलामध्ये. आता ह्यामध्ये आपण घालूया मीठ. तर मीठ घालताना आपण अंड्याचा देखील विचार करायचा आहे. म्हणजे अंडी त्याच्यामध्ये ॲड होणार आहेत ह्या हिशोबानेच आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि एकदा व्यवस्थित आपण परतवून घेऊ म्हणजे मीठ सर्व भाजीला व्यवस्थित लागलं पाहिजे. त्यानंतर ह्यामध्ये आपण अंडी घालून घेऊया आणि हलक्या हाताने थोडंसं परतवून घेऊया. अंडी आपल्याला हलक्या हातानेच परतवायची आहेत आणि खूप परतवायचं नाही आहे. नाहीतर अंडी सर्व फुटून जातील आणि त्याचा लगदासारखा होईल. त्यासाठी अंड्याला जास्त आपल्याला चमचा लावायचा नाही आहे. तर अशा प्रकारे पॅनमध्येच मी हलवून घेतलेला आहे. आणि आता आपण त्यामध्ये सुके मसाले घालूया. तर इथे मी घेतला आहे 1/2 चमचा हळद. तर हळद जी आहे ती अशा प्रकारे हातानेच आपल्याला पसरवून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे 1/2 चमचा मसाला. आणि हा मसाला देखील हळदीप्रमाणेच आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. कारण अंड्याला आपल्याला जास्त उलट पालट करायचं नाही आहे. अगदी हलक्या हाताने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि उरलेला मसाला आपण आता घालून घेऊया ह्यामध्ये. व्यवस्थित सर्व मिक्स केल्यानंतर आपण झाकण लावू आणि 1-3 ते 4 मिनटं ह्याला वाफ आणू. 3 ते 4 मिनटांनी आपण झाकण उघडून बघू. इथे मी घेते 5-6 काळी मिरी आणि ती मी कुटून घेतलेली आहेत. अंड आणि काळी मिरी हे कॉम्बिनेशन खूप छान असतं. काळी मिऱ्याची पूड अंड्यामध्ये खूप छान लागते त्यामुळे मी ती घातलेली आहे. आणि त्यानंतर आपण घालूया फ्रेश कोथिंबीर. आणि आता आपण हलकंसं ह्याला परतवून घेऊ. आणि आपली भाजी आता ही तयार झालेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर भाजी तयार झालेली आहे. तुम्ही चपातीसोबत पराठ्यासोबत ही भाजी खाऊ शकता. मुलांना देखील ही भाजी खूप आवडेल कारण मुलांना बटाटेही आवडतात आणि अंडीही खूप आवडतात. तर इथे ही आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करू आणि ह्याला प्लेटमध्ये आपण सर्व करूया. माझी ही रेसिपी जर आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करू शकता, काही कमेंट्स असतील तर लिहा.
चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीचं. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.